Welcome to the official YouTube channel of Sakar Education Nashik. Students, we have created this channel for the first time on YouTube for all the students who are preparing for the competitive examinations like banking, staff selection, railway recruitment board, insurance and other state government examinations. Dear students, in 2016 when we started Sakar Education at Nashik, since then we have been consistently giving highest results from Nashik region. Now no doubt the credit of the success must be given to the students who have made it and who have achieved their goals by giving their 100%. We are very happy that we can be able to contribute at least 1% in their success. Hello students, my name is Vinod Pohekar. I am an English faculty at Sakar Education Nashik. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुख्यतः दोन गोष्टी. पहिली म्हणजे आपला जो व्हिडिओ लेक्चरचा जो सिरीज आहे, ती सिरीजमध्ये आपण कशा प्रकारे एक स्ट्रक्चर ठेवलेला आहे, आपले जे व्हिडिओज असतील ते कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या समोर येतील आणि आपण त्यामध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यांना इन्क्लूड केलेलं आहे, म्हणजे इन शॉर्ट तुमचं जे प्रिपरेशन आहे ते बेसिकपासून ते मॉडरेट आणि मॉडरेटपासून ते डिफिकल्ट, या सर्व प्रकारचं इन्क्लुझिव्ह एक स्टडी प्लॅटफॉर्म तुम्हाला इथं आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर त्याविषयी मी थोड्या वेळात बोलणार तर आहेच, ओके. पण त्यापूर्वी दुसरी महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला तुमच्यासोबत मला बोलायची आहे, म्हणजे कुठली, एक दोन मिनटं आपण या 2 मिनिटांमध्ये ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की RRB हे जे नोटिफिकेशन सध्या आलेलं होतं त्यामध्ये तुम्ही बऱ्याच जणांनी फॉर्म्ससुद्धा भरलेले आहेत आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे असे डाऊट्स किंवा क्युरीज आहेत की सर, ज्यावेळेस आम्ही प्री एक्झाम क्रॅक करू त्या केसमध्ये ज्यावेळेस मेन्सला आम्ही अप्लाय करणार आहोत किंवा मेन्सला ज्यावेळेस मेन्सचा पेपर ज्यावेळेस राईट करायला जाणार आहोत तर त्यामध्ये इंग्लिशला ऑर हिंदी आहे, तर त्या केसमध्ये आम्ही हिंदी चूज करायला पाहिजे की इंग्लिश चूज करायला पाहिजे? तर एकदम सोप्या पद्धतीने मी सांगेल मित्रांनो, तुम्हाला लँग्वेज जर चूज करायची आहे तर एका थोड्या पर्स्पेक्टिव्हनं तुम्हाला बघावं लागेल की तुम्ही जर हिंदी चूज करताय किंवा कुठली तुमची वेगळी लँग्वेज चूज करताय, त्या एक्स्ट्रा एका सब्जेक्टमुळे तुमच्या येणाऱ्या आतापर्यंतच्या स्टडीचा जो प्लॅन आहे किंवा एक जो शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये जर का काही डिस्टर्बन्स येणार नसेल तर तुम्ही कुठलीही लँग्वेज चूज करायला काही हरकत नाही आहे, ओके. पण राहिला प्रश्न आपल्या जॉबचा आहे, त्यामुळं तुम्हाला एक स्वतःला ॲनालिसिस करायचं आहे की मी खरंच इंग्लिशमध्ये किती चांगला आहे आणि हिंदी लँग्वेजमध्ये किती चांगला आहे, ओके. तर जर हे जजमेंट तुम्हाला जमत नसेल तर मी एक छोटी आयडिया तुमच्यासमोर मांडतो, त्या पद्धतीने एक गोष्ट तुम्ही फॉलो करा, त्यानंतर तुम्हाला स्वतः आयडिया येऊन जाईल की नेमकं मला पेपरमध्ये हिंदी लँग्वेज चूज करायची आहे की इंग्लिश लँग्वेज चूज करायची आहे, ठीक आहे? येस. तर मग आता काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही काय करा, प्रिव्हियस इयरचे हिंदी लँग्वेजचे 5 क्वेश्चन पेपर सॉल्व करा आणि इंग्लिश लँग्वेजचे 5 क्वेश्चन पेपर सॉल्व करा. दोन्ही लँग्वेजचे ज्यावेळेस तुम्ही 5-5 क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहात तर त्याचा एक ॲव्हरेज एक स्कोअर येऊनच जाईल, बरोबर? तर मग लक्षात ठेवा, हिंदी लँग्वेजची ज्यावेळेस तुम्ही गोष्ट करताय तर मित्रांनो, सपोज तुम्ही हिंदी लँग्वेजचे पेपर सॉल्व केलेले आहेत आणि जर तुमचा ॲव्हरेज स्कोअर जो आउट ऑफ 40 असेल तो जर तुमचा स्कोअर 20 किंवा 22 इथपर्यंत येत असेल तर मित्रांनो, तुम्ही बिंदास्तपणे हिंदी लँग्वेज सिलेक्ट करायची, ओके. याचं रिझनही मी सांगतोय, ओके. आणि जर तुम्ही इंग्लिश लँग्वेजच्या बाबतीत विचार करत असाल, जर तुमचा स्कोअर 8.5 to 12 आउट ऑफ 40, ओके, असा जर असेल येत असेल तर तुम्ही इंग्लिश चूज करायला काही हरकत नाही आहे, ठीक आहे? कारण की याचा जो कट ऑफ आहे इंग्लिशचा तो जनरली व्हॅरी होतो या नंबर्समध्ये आणि जो हिंदीचा कट ऑफ आहे रिमेंबर, तो हिंदीचा कट ऑफ जनरली एक कन्सिडर करून चाललं की 20+ असेल, ओके. तर मग आता इश्यू हा येतो आहे की सर, मी जर हिंदी चूज केला आणि माझा कट ऑफ जरी क्लिअर झाला तर मला मार्क जास्त येत आहे. तर निश्चितच मित्रांनो, ज्या मुलांना असं वाटतं की माझा जो स्कोअर आहे तो 20 जास्तच येणार आहे, तर त्या केसमध्ये या एका एक्झाम पुरतं आपण हिंदी चूज केलं तरी काही हरकत नाही आहे, ओके. पण हिंदी ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करण्याचं ठरवलेलं असेल तर मित्रांनो, तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा करावी लागेल. असं नाही आहे की तुम्ही एक 8 दिवसात प्रिपरेशन केलं किंवा 4 दिवस प्रिपरेशन केलं आणि पेपरला गेलं हिंदी सोपं आहे म्हणून, असं काही नाही आहे. का? कारण की लास्ट इयरला आपले बरेच असे मुलं आहेत, म्हणजे जवळपास 5 ते 6 मुलं असे आहेत ज्यांचा बाकीच्या सब्जेक्ट्समधला जो स्कोर होता तो अगदी कट ऑफ जेवढे होते त्याहीपेक्षा जास्त होता, पण ते एक्झाममध्ये फेल झाले जस्ट बिकॉज ऑफ द हिंदी लँग्वेज, नॉट इंग्लिश लँग्वेज.
कुठल्याही रॅन्डम गेस करून पेपर कुठला द्यायचा हे सिलेक्ट न करता एक प्रॉपर या प्रकारे एक स्ट्रॅटेजी वापरा. पाच क्वेश्चन पेपर हे सॉल्व करा, पाच हे सॉल्व करा, यामध्ये जर का तुमचं स्कोर येत असेल तर तुम्हाला समजून येईल की मला काय कुठला कुठली लँग्वेज चूज करायची आहे. ठीक आहे, फक्त एक शेवटी मला सांगताना परत एकदा सांगेल की हे प्रिपेअर करत असताना की कुठली लँग्वेज चूज करत असताना तुमचा जो शेड्यूल आहे ओके, कारण की तुम्हाला फक्त हीच एक्झाम नाही द्यायची आहे, बाकीचे सर्व एक्झाम द्यायचे, जसं की एस बी आयचा मेन्स असेल किंवा एस बी आय पी ओ येणार आहे तो आहे, किंवा आय बी पी एस असेल, आय बी पी एस क्लर्क असेल, आय बी पी एस पी ओ असेल, आय बी पी एस एस ओ असेल समोर ओके, या सर्व एक्झामचा गोष्टी दृष्टिकोनातून तुम्ही प्रिपरेशन करा, मला असं म्हणायचं आहे. इन्शॉर्ट ठीक आहे, बाकी तुम्हाला तर या गोष्टीविषयी एक छोटा डाऊट होता तो तर तुम्हाला समजलेला असेल. तर मग आता आपण पुढच्या पार्टकडे आपल्या वळूया आणि तो पार्ट म्हणजे आपलं जे स्ट्रक्चर आहे लेक्चरचं शेड्यूल जे आहे तो. चला तर मग आपण याकडे बघू. मित्रांनो, या प्रकारे आपलं एक स्ट्रक्चर असेल ज्यामध्ये आपण बेसिक, मॉडरेट आणि डिफिकल्ट सर्व प्रकारचे क्वेश्चन आणि सर्व प्रकारच्या कन्सेप्ट सर्व गोष्टी आपण इन्क्लूड केलेल्या असतील आणि तुम्हाला बेस्ट पॉसिबल जे एक्सप्लेनेशन असेल ते अगदी सोप्या भाषेमध्ये तुमच्या समोर येईल, यात काही तुम्हाला काळजी करण्याचे असं काही कारण नाही आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्यामध्ये आपल्याला थोडी काळजी करायची आहे, म्हणजे तुम्हाला ज्या तुमच्या साईडने जी काळजी करायची आहे ती गोष्ट कुठली आहे की आपल्याला इंग्लिश लर्न करत असताना काही गोष्टी, म्हणजे हा जो पार्ट आहे तुम्हाला या पार्टविषयी जास्त काळजी करायची नाही, कारण की ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ज्या जेव्हा जेव्हा एक पर्टिक्युलर टॉपिक आपण घेऊ ते टॉपिक प्रॉपरली तुम्हाला समजावं आणि त्या समजण्याच्या दृष्टिकोनातून ते किती सोप्या पद्धतीनं मी सांगतोय याची रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे. सो यू डोंट हॅव टू वरी अबाउट इट. पण एक तुमच्या साईडनं एक रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे, खास करून मी कुणासाठी सांगतोय की जे मुलं अगदी नवीन आहेत, जे फर्स्ट टाईम प्रिपेअर करण्याचा विचार करताय बँकिंग लेवलच्या एक्झामिनेशन, बँकिंग एक्झामिनेशन असतील किंवा बाकी इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, जिथं इंग्लिश या सब्जेक्ट्सचे एक वेटेज चांगल्या प्रमाणावर आहे ओके, जर तुम्ही असा मुलगा असेल जो एक नवीन आहे, किंवा काही मुलं असे आहेत ज्यांना एक फिअर फॅक्टर बसलेलं आहे माइंडमध्ये, बाकीचे खूप सारे लोक म्हणताय की इंग्लिश हा खूप डिफिकल्ट सब्जेक्ट आहे, बँकिंगमध्ये जर वर्स्ट सब्जेक्ट कुठला असेल जो ज्याच्यामध्ये स्कोरच इम्प्रूव्ह होऊ शकणार नाही अशा प्रकारचा सब्जेक्ट कुठला असेल तरी इंग्लिश म्हणता. आणि बरेच जण आपल्याला त्यामुळे काय होत आहे की ऑप्शन साईडला सांगून देतं की नाही आपण वेगळं काहीतरी करायला पाहिजे, किंवा ज्या ठिकाणी इंग्लिश नाही आहे त्या ठिकाणी आपण प्रिपरेशन करायला पाहिजे. हे बघा, आपण लाईफमध्ये पळणार कुठपर्यंत आहे हे तुम्हालाही माहिती आहे. सिम्पल गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. जर फक्त एक्झाम पुरता तुम्ही विचार केला तर निश्चितच ही गोष्ट तुम्हाला हार्ड जाणार आहे. हे बघा मित्रांनो, अगदी मनातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की जर आपल्याला इंग्लिश लँग्वेजमध्ये इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही या लँग्वेजला एक सब्जेक्ट, किंवा मला फक्त पासिंग करायची आहे, मला या सब्जेक्टमध्ये पास व्हायचं आहे या उद्देशानं जर का प्रिपरेशन करत असाल मित्रांनो, तर ही गोष्ट सरासर चुकीची आहे. तुम्हाला त्यामध्ये इम्प्रूव्ह कदाचित तुम्ही इम्प्रूव्ह व्हाल, पण तुम्हाला खूप टाईम लागेल त्यामध्ये ओके, कारण कुठली लँग्वेज लर्न करणं ही एक स्किल आहे. आणि स्किल्स म्हणजे जवळपास, म्हणजे कसं म्हणताय तुम्ही की लँग्वेज लर्न करणं ही एक स्किल आहे आणि एक आर्ट आहे ओके. तर तुम्हाला आपल्याला हे लक्षात असलं पाहिजे की लँग्वेज लर्न करायची आहे मला, म्हणजे इंग्लिश लँग्वेज करायची आहे मला इम्प्रूव्ह, तर मी कशा प्रकारे केली पाहिजे. तर मग इन सिम्पल वर्ड मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय, त्या गोष्टी एकदम शांतपणे ऐकायच्या आणि त्याला स्ट्रिक्टली फॉलो करा. पहिली तर गोष्ट म्हणजे लँग्वेज लर्न करत असताना तुम्हाला हे जे कम्पॅरिझन असतं, किंवा मॅथमॅटिक्स असेल किंवा दुसरा सायंटिफिक सब्जेक्ट आहे, तर त्या सायंटिफिक सब्जेक्टला लर्न करत असताना जो अप्रोच तुमच्या माइंडमध्ये असतो एक्झॅक्टली त्याच अप्रोचनं तुम्हाला लँग्वेज जर लर्न करायचा प्रयत्न केला तुम्ही तर ते डिफिकल्ट निश्चितच जाणार आहे. कारण की मित्रांनो, सायंटिफिक सब्जेक्ट आणि एक आर्ट किंवा जे स्किल म्हणू यामध्ये डिफरन्स आहे. कारण सायंटिफिक सब्जेक्ट जसं की मॅथमॅटिक्स आहे, मध्ये सेट ऑफ रूल्स असतील किंवा एक पर्टिक्युलर काही फॅक्ट्स असतील, त्या फॅक्ट्सच्या बेसिसवरच तुम्हाला काही कॅल्क्युलेशन करावे लागतील आणि त्या फॉर्म्युल्यानुसारच तुम्ही आन्सर काढू शकता आणि एक तुमचं जे आन्सर आहे ते निश्चित आन्सर असं असेल ओके. येस, तर तुम्हाला लँग्वेज लर्न करत असताना थोडं व्हेरिएशन किंवा एक ज्या प्रकारे आपण अदर लँग्वेज लर्न करतो, बाकीचे ज्या लँग्वेज आहेत त्या लँग्वेज लर्न करत असताना आपण जी प्रकारची क्युरियासिटी माइंड असते स्वतःमध्ये, त्या क्युरियासिटीची ती क्युरियासिटी आपल्यामध्ये असणं हे अगदी महत्त्वाचं आहे ओके. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला जी लागणार आहे ती कुठली, क्युरियासिटी, की आय हॅव टू इम्प्रूव्ह, आय नीड टू इम्प्रूव्ह ओके. ही फिलिंग ही तुमच्या माइंडमध्ये असली पाहिजे.
आणि विथ एक्साइटमेंट असली पाहिजे. असं नाही की फिअर फॅक्टर म्हणून जर का तुम्ही करत असाल तर मग ते निगेटिव्ह होऊन जाईल, तुम्हाला काही इंटरेस्ट येणार नाही आहे. ओके येस, हळूहळू ज्या परत जेव्हा जसे जसे आपले व्हिडिओ येतील ना, जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केले तर मित्रांनो मी तुम्हाला एक शाश्वती देतो, तुम्हाला इंग्लिशमध्ये असा भीती वाटण्याचं भीती वाटण्याचं कुठलंच कारण नव्हतं. आज या गोष्टी तुम्हाला ताबडतोब समजून येतील. ठीक आहे, आपण त्या गोष्टी विषयी बोलणार आहे, पण मला जसं मला तुम्हाला तीन गोष्टी सांगायचं. पहिली गोष्ट एक क्युरियासिटी असणं, दुसरी गोष्ट आपल्याला लिसनिंग करायची म्हणजे कमीत कमी अर्धा तास तुम्हाला न्यूज चॅनल बघायचे, आणि तिसरी गोष्ट प्रॅक्टिस करायची, जिथं तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला बोलायचं. ओके येस, आणि चौथी आणि खास करून कॉम्पिटिटिव्ह एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती रीडिंग. आणि रीडिंग तर आहेच, पण एक सिरियस काइंड ऑफ रीडिंग. सिरियस काइंड ऑफ रीडिंग म्हणजे काय की अगदी बाकी खूप काही न वाचता, नॉवेल्स वगैरे रीड करत न बसता. हे बघा, नॉवेल्स रीड करणं किंवा बाकीच्या पद्धती बाकी बुक्स रीड करणं यातूनही इंग्लिश इम्प्रूव्हमेंट होते, नो डाऊट. पण वी डोंट हॅव टाईम, यू डोंट हॅव दॅट मच टाईम टू इन्व्हेस्ट इन रीडिंग नॉवेल्स अँड ऑल, राईट. आपण कॉम्पिटिटिव्ह एक्झामचे स्टुडंट्स आहोत तर आपल्याला एक लिमिटेड टाईम आहे, आणि लिमिटेड टाईममध्ये आपल्याला सर्व काही इम्प्रूव्ह करायचं आहे. तर त्या केसमध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल की एक डेली एडिटोरियल पेज तुम्ही वाचायचे. कमीत कमी एक एडिटोरियल जर का तुम्ही डेली फॉलो केलं तर मित्रांनो काही एक दोन तीन चार महिन्यामध्ये तुम्हाला समजून येईल की तुमच्यामध्ये झालेला जो ड्रास्टिक चेंज आहे तो अगदी तुम्हाला स्वतःला दिसून येईल की जो चेंजेस होतील तेच चेंजेस तुम्हाला स्वतः दिसून येईल. नाउ लेट्स कम टू दिस स्ट्रक्चर. मी तुम्हाला एक ओरिएंटेशन देतो, यामध्ये काही जास्त असंही हे जे लेक्चर आहे एक इंट्रोडक्टरी लेक्चर आहे, यामध्ये तुम्हाला काही खूप सारं असं ज्ञान वगैरे काही किंवा एखादे नवीन कन्सेप्ट तुम्हाला शिकायला नाही मिळणार आहे. ओके, पण तरीसुद्धा आपण ज्या प्रकारे पुढं फ्युचरमध्ये आपलं जे एक जर्नी असणार आहे ती कशी असेल, आणि तुम्हाला या लेक्चर सिरीजमधनं एक्झॅक्टली काय घ्यायचं आहे आणि काय मिळणार आहे, त्या सर्व गोष्टी आपण यामध्ये एका 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला समजून सांगतो. ठीक आहे, आता हे बघा, जे मुलं नवीन आहेत त्या नवीन मुलांनी लक्ष द्यायचं आहे की हे बघा, कुठलाही पार्ट हा जो पार्ट आहे तो बेसिक पार्ट आहे. ओके, बेसिक पार्टचा अर्थ इथं इझी हा मला म्हणायचं नाही आहे. इझी आणि त्यातली त्यात जो दुसरा गोष्ट कुठली आहे, पाया, बेस. तुम्हाला माहिती आहे कुठल्याही गोष्टीचा पाया जोपर्यंत चांगला नाही आहे तोपर्यंत तुम्ही इम्प्रूव्ह करू शकत नाही आहे, किंवा ती गोष्ट त्यावर तुम्ही बिल्डिंग नाही उभा करू शकत आहे. ही म्हण तर सर्वांना माहीतच आहे, त्यामुळं हा जो बेस आहे याला बेसिक न म्हणता आपण बेस म्हणू, कारण जोपर्यंत आपला बेस चांगला करायचं होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला उगच अनावश्यकतेनं टाईम वेस्ट नाही करायचा आहे डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यामध्ये. ओके, हे तुमच्यासाठी मी सांगतोय, कारण की आपले जे लेक्चर्स असतील, एक लेक्चर सपोज असं असू शकतं आपले जे लेक्चर्स असणार आहेत, आपले जे लेक्चर्स असतील ते एक लेक्चर बेसिक लेवलचं येईल, दुसरं लेक्चर ॲडव्हान्स लेवलचं येईल, पण त्या टॉपिकच्या नावावरनं तुम्हाला समजून येईल की हे डिफिकल्टी लेवलची आहे की एक बेसिक लेवलचं आहे किंवा म्हणजे बेस लेवलचं टॉपिक आहे. ठीक आहे, त्यामुळे एक लक्षात ठेवा, इंग्लिश इम्प्रूव्ह करायची आहे तर अगदी सुरुवातीपासून पहिला पॉईंट मी सांगितलेला आहे, तुम्हाला ग्रामर लक्षात ठेवायचं आहे. आता बरेच जण काय म्हणतात की ग्रामर इम्पॉर्टंट नाही आहे. हे बघा, इन ग्रामर इज नॉट दॅट मच इम्पॉर्टंट वेन वी आर युझिंग कोलोक्युअल लँग्वेज. नाऊ व्हॉट डज मीन बाय कोलोक्युअल लँग्वेज? कोलोक्युअल लँग्वेज मीन्स द लँग्वेज वी स्पीक इन डेली लाईफ, मीन्स व्हॉट युअर कन्व्हर्सेशन वी डू विथ अवर फ्रेंड्स, इन अवर फॅमिली, ओके, और विथ समबडी हु इज स्ट्रेंजर टू अस. की ह्या प्रकारचं जे तुम्ही बोलताय तर ही झाली कोलोक्युअल लँग्वेज. कारण की कोलोक्युअल लँग्वेज लर्न करत असताना मी किंवा जी आपली जी लँग्वेज आहे जिथं आपल्याला बोलाय आपण एक कॅज्युअल वे न बोलतो, त्या कॅज्युअल वेमध्ये मित्रांनो ग्रॅमॅटिकल हा आस्पेक्ट थोडा कमी असतो. कारण की आपण थोडी लँग्वेज चुकीची जरी बोलली तरी इथं पर्पज असतो समोरच्याला समजून घेण्याचा. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला एक्झाम द्यायची आहे बँकिंगची आणि एक ऑफिसर बनायचं आहे किंवा क्लर्क लेवलला जायचं आहे आणि फ्युचर चांगलं करायचं आहे. इथं तुम्हाला जी लँग्वेज विचारताय किंवा इथं जो पेपर दिलेला आहे तिथं तुम्ही काय चूक करताय, ओके, त्या प्रत्येक चुकीवर त्यांचं लक्ष आहे, तर आपल्याला इथं चान्स नाही घ्यायचा आहे. ओके, ॲटलीस्ट फॉर द पर्पज ऑफ एक्झामिनेशन आपल्याला इथं ग्रामर लक्षात ठेवायचं आहे. ग्रामर चा इम्पॉर्टन्स असं खूप जास्त पेपरमध्ये नाही आहे, ॲक्च्युली 30-40% मॅक्झिमम 40% किंवा एक 30-40% म्हणेल मी एवढ्या प्रकारचं ग्रामर पेपरला असतं. बाकी जो पेपर असतो तो कॉम्प्रिहेन्शन बेस्ड असतो. ठीक आहे,
तर पण ग्रामर ने हे बघा या पद्धतीने जर गेलो तर तुम्हाला एक बेस क्रिएट होईल आणि जो पर्सन बेस मध्ये एक म्हणजे ज्याचा बेस चांगला आहे तो हायर लेवलचा कुठलाही क्वेश्चन आरामात सॉल्व करू शकतो, त्याला काही वेगळ्या ट्रिक्सची वगैरे काही गरज लागणार नाही आहे. ठीक आहे. येस. तर मग तुम्ही म्हणणार आहे सर आम्हाला ग्रामर खूप हार्ड जातं, तर मित्रांनो हार्ड वगैरे काहीही नाही आहे. ओके. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे जो व्हिडिओ आला तो प्रॉपरली तुम्ही फॉलो करायचा आहे. मी तुम्हाला एक शाश्वती देतो की अगदी सोप्या पद्धतीनं आणि सोप्या भाषेत ज्यानंतर तुम्ही तो जो व्हिडिओ सपोज हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही त्यानंतर तुम्हाला त्या रिलेटेड कुठलंच मटेरियल कुठल्याही बुकमध्ये वाचायची गरज नसेल याची शाश्वती मी माझ्याकडनं देईन. ठीक आहे. येस. तर आणि कुठपासून स्टार्ट करायचं आपल्याला, अगदी आर्टिकलपासून म्हणजे ए अँड द, म्हणजे जो मुलगा अगदी नवीन आहे ज्याला काहीही माहीत नाही इंग्लिशचं तो मुलगा सुद्धा या लेक्चरचा फायदा घेऊ शकतो आणि त्याची स्वतःची इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकतो. ओके. मग आर्टिकलपासून आपण शिकणार आहे, सेंटेन्स फॉर्मेशनपासून. आता बऱ्याच जणांना इंग्लिश बोलत असताना तुम्हाला सेंटेन्स बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला व्होकॅबलरी थोडीफार कधी कधी असते माहीत, पण नेमकं सेंटेन्स कसं बनवायचं हे समजत नाही आहे. ओके. मग तुम्हाला बोलण्याच्या संदर्भात असेल किंवा इथं आपल्याला रिटर्न राईट करायचं असेल काही एखादा सेंटेन्स वगैरे राईट करायचं आहे किंवा तुम्हाला एखादं एसे लिहायचं आहे त्या केसमध्ये सेंटेन्स फॉर्मेशन तुम्हाला जमलं पाहिजे, तर आपण अगदी सेंटेन्स कसं बनवावं या छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण सुरुवात करणार आहोत, ज्यावरनं तुम्हाला समजेल सेंटेन्स इंग्लिशमध्ये सेंटेन्स बनवतात कसे. ठीक आहे. येस. ह्या ज्या गोष्टी सांगतोय एक इंट्रोडक्टशन म्हणून मी सांगतोय, बाकी आपण डिटेलमध्ये नंतर बघणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे नंतरचा पार्ट असेल तो पार्ट ऑफ स्पीच असणार आहे. आता पार्ट ऑफ स्पीच म्हणजे काय, दुसरं काही नसून नाउन प्रोनाउन वर्ब ऍडजेक्टिव्ह प्रिपोजिशन कंजंक्शन एवढ्याच गोष्टी येतात. म्हणजे इन शॉर्ट ओव्हरऑल 8 पार्ट ऑफ स्पीच आहेत. तुम्ही म्हणाल हे पार्ट ऑफ स्पीच आता कशासाठी शिकायचे आहेत आपल्याला, हे बघा ज्यावेळेस आपल्याला खूप काही बोलायचं असतं तर त्या खूप काही बोलण्यामध्ये बरेच वाक्य असतात बरोबर, ते वाक्य कसं बनवायचं आपण हे तर बघितलं इथं सेंटेन्स फॉर्मेशनमध्ये. ओके. पण ज्यावेळेस एक वाक्य असतं ते वाक्य असतं एक बऱ्याच शब्दांनी मिळून बनलेलं वाक्य असतं ज्याचा एक प्रॉपर अर्थ असतो बरोबर. येस. मग वाक्यामध्ये जे वेगवेगळे शब्द आहेत तर एक लक्षात ठेवायचं आहे, इंग्लिशमधला कुठलाही शब्द जो असेल ना कुठलाही शब्द तो शब्द पार्ट ऑफ स्पीच पैकी एक असला पाहिजे. म्हणजे हे जे 8 पार्ट ऑफ स्पीच आहेत ओके यापैकी एक असला पाहिजे. तर जर माझं असं म्हणणं आहे जर तुम्हाला तो शब्द किंवा त्या शब्दाची एक टाईप समजली किंवा कशा प्रकारचा वर्ड आहे किंवा कुठल्या कुठला पार्ट ऑफ स्पीच आहे तर ऑटोमॅटिकली तुम्हाला ग्रॅमॅटिकल आस्पेक्टनं सुद्धा मदत होईल, एरर फाइंडिंगमध्ये तर जास्तच मदत होणार आहे, त्यामुळे आपण पार्ट ऑफ स्पीच पण घेणार आहोत. ओके. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट असेल सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट किंवा इथं रिलेशन मी दिलेलं आहे, सब्जेक्ट आणि वर्बमध्ये जे रिलेशन असतं ज्यामध्ये एक प्रॉपर बॉन्ड एक प्रॉपर रिलेशन आहे की जसा सब्जेक्ट असतो तशाच प्रकारचं वर्ब तुम्ही यूज करायला पाहिजे. आणि हे का बरं मी वेगळं सांगतोय कारण की पेपरमध्ये या गोष्टी हा जो पॉईंट आहे यावर बऱ्याचदा एरर फाइंडिंगचे क्वेश्चन येतात किंवा जे पण काही सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे प्रकार असतात ते यामध्ये थोडं गडबड करून त्यांनी दिलेली असते. ठीक आहे. येस. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो टेन्सेस अँड इट्स युजेस. हे बघा आता जसं की आपल्याला माहिती आहे की आपल्याला वर्ड समजले म्हणजे शब्द नेमकं शब्दांना आपण समजून घेतलं त्यानंतर वाक्य आपल्याला बनवलं आपण, पण वाक्य जेव्हा वाक्य बनवताना आपल्याला ही तर गोष्ट समजली वाक्य अशा प्रकारे बनवावं, पण जे टेन्सेस आपण जे वाक्य बोलतो ते 3 प्रकारे टेन्सेसमध्ये असतात है ना, तर तुम्हाला त्या टेन्सेसचा प्रॉपर यूज असणं यूज तर टेन्सेसला समजून घेणं आणि त्याचे एक प्रॉपर युसेज येणं या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे, कारण की त्या जर समजल्या तर आपण हळूहळू आपल्या प्रोग्रेस आपली प्रोग्रेस होत चालली आहे हे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर काही पार्ट आहे ॲक्टिव्ह वॉईस आणि पॅसिव्ह वॉईसचा. ओके. हे बघा हे ॲक्टिव्ह वॉईस पॅसिव्ह वॉईस किंवा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट हे आपल्याला शिकायचं आहे. ओके. पण हे ज्यावेळेस आपण शिकणार आहे मित्रांनो तर हे लक्षात ठेवा की आपल्याला बँकिंगमध्ये अशा प्रकारचं क्वेश्चन तुम्हाला येत नाही आहे की म्हणजे ॲक्टिव्ह वॉईसमध्ये दिलेलं वाक्य आहे आणि ते आता पॅसिव्ह वॉईसमध्ये बनवायचं किंवा पॅसिव्हमध्ये दिलेलं आहे आता ॲक्टिव्ह बनवायचं किंवा डायरेक्टचं इनडायरेक्ट करायचं अशा प्रकारच्या आपल्याला गोष्टी पेपरमध्ये येणार नाही आहेत. पण तुम्ही म्हणणार मग शिकायचं का, कारण की वाक्य येतील ना, एरर फाइंडिंग ज्यावेळेस आपण करणार आहे सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट करणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे क्लोज टेस्ट सॉल्व करणार आहे तुम्हाला सेंटेन्सच्या स्ट्रक्चरवरनं समजून येईल की आपल्याला कशा प्रकारचा वर्ब वापरायला पाहिजे होतं आपण इथं. तर
आणि सेंटेन्सचं स्ट्रक्चर कसं असायला पाहिजे होतं, या सर्व गोष्टी जर आपण प्रॉपरली समजलं तर मित्रांनो तुमचा बेस चांगला झालेला आहे एवढं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता त्यानंतरचा जो पुढचा पार्ट आहे तर आरसी पॅसेजेस असतील. पॅसेजेसची मेथड आपण वेगळ्या प्रकारे तुम्हाला सांगणार तर आहेच. आरसी पॅसेज आपल्याला करायचे मग ते त्याचे त्याच्यामध्ये सॉल्व्ह कसं करायचं याचे मेथड्स वगैरे असतील. त्यानंतर क्लोज टेस्ट असेल, पॅराजम्बल असेल. आता हे जे तिन्ही टॉपिक आहेत मित्रांनो, हे तिन्ही टॉपिक येत नाही तुमच्या रिडिंग स्किलवरनं किंवा तुमच्या व्होकॅबलरीवर बेस्ड आहेत आणि अंडरस्टँडिंगवर बेस्ड आहेत. ओके, त्यामुळे इथं तुमचं अंडरस्टँडिंग, व्होकॅबलरी सर्व गोष्टी लागणार आहे. ठीक आहे, आता पुढचा जो पार्ट आहे सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आणि एरर फाइंडिंग, हे जे दोन टॉपिक आहे ना मित्रांनो हे कम्प्लिटली बेस्ड आहेत ग्रामरवर. ठीक आहे, म्हणजे जे काही आपण ग्रामर शिकलेलो आहोत अगोदर त्याचा आता आपल्याला वेगळं परत परत त्याकडे जायचं नाही आहे. त्याची प्रॅक्टिस जर ज्यावेळेस आपण करतोय म्हणजे या प्रकारची ज्यावेळेस सेंटेन्स आपण सॉल्व्ह करतो ऑटोमॅटिकली तुमची सर्व ग्रामरची प्रॅक्टिस होते. ठीक आहे, तर हे ग्रामर ओरिएंटेड सब्जेक्ट आहे, टॉपिक आहे. त्यानंतर मी मुद्दा म्हणून इथं खाली लिहिलं आहे मिसलेनियस. मिसलेनियस म्हणजे मी ज्या ज्या गोष्टी इथं कदाचित बोललेलं नाही आहे, एखादे छोटे छोटे पॉईंट्स असतील त्या पॉईंट्ससुद्धा आपण त्या बेसिक पार्टमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर आता बोलूयात आपण या मॉडरेट आणि डिफिकल्ट, याला आपण मॉडरेट किंवा डिफिकल्ट म्हणण्यापेक्षा एक नवीन टाईपचे क्वेश्चन्स आपण म्हणू किंवा लेटेस्ट पॅटर्नमध्ये थोडाफार पेपरमध्ये बदल झालेला आहे त्या प्रकारचे क्वेश्चन्स म्हणू. हे बघा, काही क्वेश्चन्स असतात जे स्टार्टर्स आणि कनेक्टर्स नावाचे असतात. हे जे मुलं सध्या पेपर देत आहे किंवा जे प्रिपरेशन करत आहे किंवा ज्या मुलांनी मेन्स एक्झामिनेशन दिलेल्या आहेत बऱ्याच प्रकारच्या, त्या मुलांना ह्या गोष्टी माहिती आहेत. ओके, पण आपल्याला आता हे समजून घ्यायचं की कशा पद्धतीनं आपण सॉल्व्ह करायचे स्टार्टर्स आणि कनेक्टर्स किंवा कनेक्टर्स आणि स्टार्टर्स म्हणजे नेमकं असतं काय. तर मित्रांनो काय असतं, कनेक्टर्स म्हणजे कंजंक्शन आहेत. ॲक्च्युअली कनेक्टर्स नावावरनं समजते की आपल्याला दोन वाक्य दिलेले दोन गोष्टीला ते कनेक्ट करणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे वेगवेगळे कनेक्टर्स आहेत आणि त्याचे ट्रिक्स असतील किंवा एक एक मेथड असेल प्रॉपर, त्या मेथड्स आपण सुद्धा शिकणार आहोत यामध्ये. ठीक आहे, येस. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट जो आहे तो आहे पॅरा कम्प्लिशनचा. तर पॅरा कम्प्लिशन म्हणजे काय, तुम्हाला पॅराग्राफ दिलेला असेल त्याच्यातला काही सर्टेन पार्ट तुम्हाला ब्लँकमध्ये असेल तर तुम्हाला ते फाइंड आउट करायचं की याचा नेक्स्ट पार्ट कुठला असेल किंवा जो ब्लँकमध्ये आलेला जो पार्ट आहे ओके तो कुठला असेल. तर या गोष्टीसुद्धा तुम्हाला डिपेंड आहेत तुमच्या रिडिंग ॲबिलिटीजवर. त्यामुळंच मी तुम्हाला सांगतोय, हे बघा हे जे पार्ट्स आहेत जसं जसं तुम्ही मेन्स लेवलपर्यंत जाणार आहे त्यावर तसं तसं तुमच्या अंडरस्टँडिंगवर बेस्ट क्वेश्चन येतील. त्यामुळे मी जे तुम्हाला सांगतो एडिटोरियल पेज वाचण्याचं किंवा रिडिंगवर आणि लिसनिंगवर फोकस करण्याचं, हे ज्यावेळेस तुम्ही आत्तापासून सुरुवात केली तर तुमच्या काही दिवसांच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला ह्या गोष्टीसुद्धा सोप्या वाटतील. ठीक आहे, मग ऑड वन आउट अशा प्रकारचा क्वेश्चन असतो, त्या नावावरनं तुम्हाला समजून येईल कशा प्रकारचा क्वेश्चन आहे. पॅराजम्बलचे क्वेश्चन असतील जे नवीन टाईपचे असतील. ओके, एक सेट पॅराजम्बल माहिती आहे तुम्हाला की जे जम्बल स्टेटमेंट करून टाकलेले असतात एक पॅराग्राफमधले आणि आपल्याला त्याला सुरळीत बनवायचं असतं. ठीक आहे, त्याचे वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत ते पण आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर बघा वर्ड रिप्लेसमेंट नावाचं एक टॉपिक आहे. वर्ड रिप्लेसमेंट म्हणजे काय, तुम्हाला एका सेंटेन्स म्हणजे एक किंवा दोन सेंटेन्स दिलेले असतील आणि त्यामध्ये काही शब्द दिलेले त्यांची तुम्हाला जी जागा आहे ती प्रॉपरली ठेवलेली नसते तर तुम्हाला ते रिकन्स्ट्रक्ट करायचे, म्हणजे काय जे शब्द असतील ते शब्द तुम्हाला प्रॉपर जागेवर त्यांच्या प्लेस करायचे. ठीक आहे, येस. त्यानंतर बघा मॅच द कॉलम यासारखे क्वेश्चन्स पण आलेले येत आहे आजकाल. ओके, त्यानंतर वर्ड युसेज. आता बऱ्याच जणांना आपल्याला माहिती आहे आपली व्होकॅबलरी डेव्हलप करणं किती थोडी डिफिकल्टच गोष्ट आहे, बरोबर. पण वर्ड युसेजमध्ये म्हणजे मेन्स लेवलला किंवा जर प्री लेवलला आलं थोडा डिफिकल्टीचा डिफरन्स येईल. वर्ड युसेजमध्ये तुम्हाला एक शब्द दिलेला असतो आणि त्या शब्दाचा वेगवेगळे यूज करून त्यांनी सेंटेन्स बनवलेले असतात. आता ते असं विचारू शकतात की कुठला म्हणजे कुठल्या सेंटेन्समध्ये तुम्हाला एक प्रॉपर युसेज केलेला आहे या वर्डचा किंवा कुठल्या सेंटेन्समध्ये एक चुकीचा यूज केलेला आहे, हे आपल्याला फाईंड करायचं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी एक डीप अंडरस्टँडिंग असली पाहिजे जी व्होकॅबलरी आपण एक समजून रट्टा न मारता तो शब्द लर्न करत असताना त्याला समजून घ्या. पाठ म्हणजे असा रट्टा नका करू त्याला. ज्या प्रकारे जर आपण त्या गोष्टीच्या इमोशन्समध्ये गेलो, त्या वर्डच्या मिनिंगच्या इमोशनमध्ये गेलो तर आपल्याला ती पाठ करण्याची गरज नाही. ठीक आहे, येस. आणि अशी घाई करायची नाही आहे की यू आर नॉट बिहाइंड एनी वन. ठीक आहे, आपण सर्वजण सारखे आहेत आपल्याला कम्पेअर नाही करायचं आणि आपण आपल्या पद्धतीने जायचं. ठीक आहे, जर तुम्ही तुमच्या स्ट्रिक्ट रूलला फॉलो केलं तर ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी सोप्या होतील. ठीक आहे, येस.
तर पुढचा जो पार्ट आहे हेच बघा, आर सी क्लोज टेस्ट आणि क्लोज टेस्ट. आता ज्या ज्यावेळेस एक हे दुसरं काही नसून नवीन पॅटर्न मध्ये त्यांनी थोडा इन्क्लुजन केलं काय की पॅसेज असेल आणि त्यामध्ये थोडं चेंजेस दिलेले असतील. ओके, त्या प्रकारचे जे पॅसेज असतील किंवा क्लोज टेस्ट असतील त्या सर्व गोष्टी आपण या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये हळूहळू, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये एक वेगळं टॉपिक असेल आणि त्या व्हिडिओमध्ये एक प्रॉपर कन्सेप्ट विथ सम क्वेश्चन्स, त्या सर्व गोष्टीची आपण प्रॅक्टिस या व्हिडिओ सिरीजमध्ये करणार आहोत. ओके, एडिटोरियल आर्टिकल हे रीड करत असताना बऱ्याच जणांना एकदम डिफिकल्ट वाटतं आणि व्होकॅबलरी माहीत असून सुद्धा त्या गोष्टी समजत नाही आहेत. त्यामुळं एक आपल्याकडे एक ऑप्शन आहे, जसं की आपण आता ऑनलाईन गोष्ट हळूहळू स्टार्ट केलेलीच आहे, तर मी तुमच्यासाठी मराठीमध्ये एडिटोरियलचं एक्सप्लेनेशन घेऊन येऊ शकतो. ओके, आणि ज्यामध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला एडिटोरियलचं एक्सप्लेनेशन मिळून जाईल. ओके, जर तसं तुम्हाला असं वाटत असेल की आपण एडिटोरियलचं एक्सप्लेनेशनसुद्धा घ्यायला पाहिजे, तर प्लीज ज्यांना ज्यांना असं वाटतंय त्यांनी मला या व्हिडिओबाबतीत बाबतीत किंवा पूर्ण लेक्चरच्या संदर्भात काही सजेशन असतील किंवा एडिटोरियल च्या एक्सप्लेनेशनच्या बाबतीत की ते लेक्चर्स आपण घ्यायचे आहेत की नाही घ्यायचे आहेत या बाबतीत असेल, तर आपण काय करायचे, मला या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप मॅसेज करू शकता आणि तुमचे जे पण काही सजेशन असतील किंवा काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, तर तुम्ही या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. 8793356900. तर माझं नाव आहे, मी परत एकदा सांगतो, विनोद पोहेकर. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही अगदी निश्चिंत राहून या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून प्रॉपरपणे जर का या गोष्टी फॉलो केल्या, म्हणजे हे शेड्यूल फॉलो केलं, तर निश्चितच आपल्याला फायदा होईल आणि खास करून त्या मुलांना फायदा होईल जे मुलं डायरेक्टली किंवा जे ऑफलाईन लेक्चर्स करू शकत नाहीत किंवा जे मुलं एक फीस पे करू शकत नाही खूप मोठी किंवा ज्यांना शिफ्ट होणं दुसऱ्या ठिकाणी हे पॉसिबल होत नाही किंवा जे असे काही मुलं आहेत जे एकदम रिमोट प्लेसेसमध्ये आहेत किंवा एकदम गावाकडे असतील त्या ज्या मुलांना इकडं येणं जमणार नाही आहे अशा सर्व मुलांसाठी ह्या गोष्टी खूप फायदेशीर असतील. ओके, आणि ह्या फायदेशीर गोष्टी मित्रांनो ह्या सर्व काही आपल्याला फ्रीमध्ये आहे, वी आर नॉट गोईंग टू चार्ज एनीथिंग. ओके, येस, त्यामुळं मित्रांनो शेवटी जाता जाता एक रिक्वेस्ट मित्रांनो तुम्हाला की आपलं चॅनल ही अगदी नवीन आहे आणि हा जसं की तुम्हाला माहिती आहे हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर तुम्ही प्लीज काय करायचं आहे, हा जो चॅनल हे जे चॅनल आहे आपलं त्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, जी बेल आयकन आहे त्या बेल आयकनला प्रेस करायचे आणि शक्यतो जेवढ्या तुमच्या फ्रेंड्स होतील तेवढ्या सर्व फ्रेंड्सला तुम्ही हे चॅनलची जी लिंक आहे ती शेअर करायची, ही एक विनंती आहे. बाकी लेक्चर्समध्ये आपण भेटूयात. सी यू.